गरमागरम कुळथाचा सांबारा। बघा आज तुम्ही विंटर स्पेशल रेसिपी दाखवणार आहात। त्याच्यासाठी मी एक काय उखाणा घेणार आहे। विंटर झाला सुरू, थंडीचा गार वारा, एसी आता हटवा, श्रीकांतराव शेकोटी जरा पेटवा। कसं वाटला? बाय बाय, काय लेटेस्ट नाव घेतलं ना, अगदी थंडी साजेसा असा। श्रीकांतराव कधी शेकोटी पेटवतील ती तेव्हा पेटवतील, पण मी ह्याच्या पोटात जरा ऊब येऊसाठी मोड इलेल्या कुळथाचा सांबारा आज आपल्या परब किचन मध्ये दाखवते। नमस्कार, मी स्नेहा आणि मी सरोज। चला वाटला माझा उखाणा ते तरी बोला। मस्त वाटलो, चांगलंय ना, थंडीक साजेसो हा आणि किती दाद देणार। चला आता रेसिपी सुरुवात करूया। तुमका बोलायचं होतं ना। हे मी कुळीत घेतलंय, हे कुळीत मी सकाळी भिजत घातलंय। आता हे रात्री मी काय करतलंय, ह्याच्यातलं पाणी काढून टाकतलंय आणि हे चाळणीमध्ये निथळत ठेवतलंय। मागच्या वेळेक मी दाखवलेलं आहे ना, तर भिजत घालतात त्या पाणी मी झाकून ठेवलेले आणि असा कुळथाचा सांबारा केलेला, म्हणजे त्या पाणी काढून टाकले नव्हते। पण या वेळेक मी कुळथाचा सांबारा मोड आणून करतलंय। आता हे असे चांगले पसरवून ठेवायचे। तुम्ही जर लगेच हे हवाबंद डब्यात किंवा असे फडक्यात जर बांधलास सुकल्याशिवाय तर कुळथांका चांगलो वास येणार नाही। कुळथाच्या सांबाराचा ह्या वेळेचा व्हिडिओ वेगळो। हा, दोन्ही पद्धत वेगळे, वाटप भाजलेला कच्चा, दोन्ही पद्धती वेगळे। त्यावेळेला मोड नव्हते आलेले, ह्या वेळेला मोड आले, पण दोन्ही पौष्टिक आणि दोन्ही थंडीत केलास तरी चालत। सूपाच्या बदली कुळथाच्या सांबाराचा सूप झटपट असा होता आणि काय थंडीक साजेशी अशी रेसिपी करूया सुरुवात। आणि तुझं नाव पण। चला आता करूया सुरुवात। माझं उखाणं कसं वाटलं ते पण खाली कमेंट मध्ये सांगा। काय होतं ते परत बोला, तुमका पण होतं तर लक्षात राहलो। बोला काय काय बोलला बाय? विंटर झाला सुरू, आला थंडीचा महिना, एसी आता हटवा, झटपट शांताराम राम शेकोटी पेटवा। आता याच्या नवऱ्याचं नाव मी किती घेऊ? नाही सगळ्यांच्या नवऱ्यांचं आपल्या नाही नाव घ्यायचं ना, तर राव म्हणायचं, राव तुम्ही शेकोटी पेटवा असा। आणि शेकोटी पेटवा आणि कुळथाच्या सांबाराच्या रेसिपी सुरुवात करा। शेकोटीवर नाही, गॅसवर। चला आता करूया सुरुवात। हा, आता दुसऱ्या दिवशी मी हे एका फडक्यामध्ये बांधून ठेवलं होतं। हे का बघा 1 इंच असो मोड इलो, म्हणजे किती ह्याच्यामध्ये आपल्या प्रोटीन गावतला आणि ह्या थंडीच्या दिवसात तर खूपच चांगले। हे बघा चांगलो 1 इंचाचं मोड इलो असं मी दुसऱ्या दिवशी बघितलंय, तर चांगले मोड इले। या मोड इलेल्या कुळथाचा सांबारा ज्याचा नाक चोनला असात त्याका ह्या पाणी जर दिला कुळथाचा तर त्याचा नाक बरोबर उघडतला, वाघ लावता म्हणजे वाघ लागतला, सर्दी पातळ होतली। बरोबर, सर्दी पातळ होतो एक नंबर उपाय। हा, कुळथाचा सांबारा ह्याका काय म्हणतात? हुलगे पण म्हणतात, माहितीये? मला एवढं माहिती आहे, याका काय म्हणतात तर मला माहिती नाही, पण हे कुळीत भाजते मी सांगितलेले। माझे बाबा म्हणायचे भाजलेले कुळथाचो फटको वयो काय, म्हणजे भाजलेले कुळीत वयत काय, म्हणजे ते चटको खूप लागतात। हा, मरणाचो। आणि कुळीत जेव्हा नडाक जात तेव्हा ज्या हाताचा जो चटको असता तो तुमका कोणाक जर नडला असाल तर माहिती असतला। हा, कुळथाच्या सांबाराचे फायदे खूप आहेत, पण मोड आलेल्या कुळथाच्या सांबाराचे फायदे तर अजून डबल टिपल आहेत, बरोबर की नाही? होय, पण तुमका जर नाही मोड काढूक वेळा किंवा वास येता, चांगले नाही होत, तर तुम्ही असेच त्या पाण्यासकट भिजत घाला आणि ह्या थंडीत नक्की करा। त्याची पण रेसिपी असा, त्याची लिंक खाली देतो। हो, थंडीमध्ये गरमी को ऐसा। कुळथाचा सांबारा, चण्याचा सांबारा, गरम गरम सूप सगळा व्हाया। आता तुम्ही सांगलास की आमका तुम्ही जा करताच त्या दाखवा। आता आम्ही कुळथाचा सांबारा या आठवड्यात लावलंच। चला आता सुरुवात करूया रेसिपी, म्हणजे पुढे रेसिपी तशी सुरुवात झालेली आहे, पण आता हे काय करायचं, उकडून घ्यायचं, बरोबर? हा, मी आता हे कुकरात उकडून घेते। आता काय डायरेक्ट छोट्या कुकरात ना? होय, तुम्ही छोट्या कुकरात लावा नाही तर मोठ्या कुकरात लावा, कुकरातच उकडून घ्यायचे। आता हे काय उकडून काय असे पाणी किती घालतात? पाणी आधी जरा हे धुवून घेऊ पाहिजे, कारण जरा वाईस बावले आहेत, ते सुकले आहेत। हे काय कुळीत असे वर किती गेले? कुळीत हलको होता ना, आणि ते साला त्याची ही झाली, त्याच्या सकट वर इलो तो, है ना? मोड इल्यावर कडदान हलक्या होता आणि वर असा येतला, म्हणून पचाक सुद्धा हलक्या ना। 2 ग्लास पाणी घातलं आणि मीठ नाही ना, काहीच घालायचं नाही। हा, आता बंद करून घेऊया। हा, आता गॅस पेटवलाय, आता याच्यावर मी कुकर ठेवतोय आणि याची 4-5 शिटे करून घेतोय। मोठ्या कुकरात ठेवला असतं तुमका 3च शिटे करूची आहेत।
आता सांबारा करूसाठी मी वाटप ह्या वेळेस कच्चाच करते की त्या मग भाजलेल्या वाटपाचं आता कंटाळो येलो आणि आता करूचो पण कंटाळो येलो. म्हणून मी आता काय केलंय, ह्या खोबरा घालून घेतलंय अर्धी वाटी, एकच कांदो घेतलाय. कच्चा वाटप असत तर कांद्याचा वापर कमी करायचो. एकच कांदो तो अर्धो एका घेतलाय आणि अर्धो फोडणीक घेतलाय. त्याच्यानंतर लसणीचे 7-8 पाकळे घेतलाय, थोडासा आला आणि कोथिंबीरीचे देठ घेतलंय. कारण कोथिंबीर आम्ही पाना अशी वरती शिवरूक वापरतो. आणि अर्धो कांदो फोडणेक आणि एक टॅमॅटो मी फोडणेक घेतलंय. त्या का पहिलो कांदो घालतले मग टॅमॅटो. शिटे होत होते तोपर्यंत मी ह्या खोबरा वगैरे कातून घेतलंय. आता मी वाटून घेते तोपर्यंत आपलं कुकर थंड होईल. तुम्ही कंटाळो किती केलात? कंटाळो असं नाही गो, कधी रोज रोज भाजलेला खोबरा खाण्यात आपण बरा नाही. असा कच्चा वाटप ना त्याचा पण सांबारा पिऊक मस्त लागता. हा, आणि जेव्हा कामावर जायची घाई असता तेव्हा वाटप असा कच्चा वाटला आणि पटकन कुळथाची आमटी केली, झालं ना काम फिनिश. बरोबर. आणि मी कसा वाटप एक आठवड्याचा एकत्र करून ठेवते. आता ता संपला ना, मग आता काय सांबार कच्चा वाटपाचा. हा, तर वाटप आपण मग तेलात चांगला परतून घ्यायचा. आता ह्या माझा बारीक असा वाटून झाला. वाटप मस्त दिसता ना शेवटी कच्चा खोबरा. सफेद सफेद धोप. आता थमका असा सफेद धोप नसत ना वया, तर जो मसालो सांबारात टाकतालाच घालून वाटलाच तो कलर येतलो. काय शोधता? नाही, हा काढून घेता ह्याच्यात आपल्या कुळीत वाटूचे अर्क येत कसो. बरोबर. वाटप आता मी दुसऱ्या ह्याच्यात काढून घेते. मग काही चटणी वाटता? ह्याच्यात आधी लसूण ह्या फक्त काय लिंबू पिळला आणि मीठ घातला, ती चटणीच झाली. पूर्ण प्रेशर केलं मी. बाय कुकराच्या बाबतीत हाताळते वेळी घाबरतय. तसा भाजला तर काय नाही, पण दुसरे आजूबाजू ज्यांका त्रास नको. धावत येतली ना, काय झालं स्फोट झालो. मस्त अर्क येईल. आता या पाणी मी सगळा वेगळा करून घेते. तरी कुळीत भिजवत घालतात ता पाणी नाहीच, आपण चांगले हे धुवून घेतलं. मस्त अर्क तरी अर्क चांगलं येईल, लाल लाल भडक. आता हे कुळीत आपल्या 4 दाणे ठेवू कोयत, बाकी सगळे दरदरीत वाटू कोयत. गरम गरम मधली तर वर नाही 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 नाही, वाईस निवान दे. निवान दे ना? होय, निवान दे. आणि त्याच्याबरोबर ह्यो अर्धो असो टॅमॅटो वाटून घालूया. फोडणे केवढं काय करूचो, अर्धो टॅमॅटो आणि अर्धो कांदो बस झालो. आता हे चांगले निवले. आता मी हे वाटून घेते. तर माझा हे वाटून झाला बघा, असा दरदरीत वाटून घेतलं, एकदम पीठ नाही केलंय. म्हणजे 2-3 वेळाच असा घार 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 पल्स मोडवर 3दाच फिरून घेतलंय. मसाला ना. अरे मसालेवाले आपण काय तुम्ही प्रश्न विचारता? कारण तो कच्चा वाटप ना. आता मी 2-3 चमचे तेल ओततय. तेल तापूसाठी मी गॅस मोठी केलंय. आता तेल तापला, मी तो कांदो ठेवलेला आहे तो फोडणीत घालते आणि वाय तो टॅमॅटो ढकलतोय. काय पाणी ओढला. आणि फोडणीत आता मी घातल्याबरोबर गॅस केलाय बारीक. पाणी होता काय? कांद्या टॅमॅट्याक पाणीच असतला, टॅमॅटो असतलाच असतला. आता वाटप करूचो कंटाळो केलाय खरा, पण आता होय कसरता. कारण आता तुमच्या तेलात ह्या वाटप व्यवस्थित भाजून घ्यायचं लागतं. आता तेलामध्ये चांगला म्हणजे 5-10 मिनिटं तरी भाजून घेऊ गया. त्याच्यापेक्षा मगाशीच वाटप केला असतं तर बरं नाही. तसा बरा असता, पण कधीतरी असा पण करून खायचा. बरोबर, थोडीशी चव वेगळी. तसा वाटप भाजलेला सांबारा असा किती वेळा सांगायचं तुमका. आता मी या वाटप घालून घेते. मसाले कधी घालतात? मसाले नाही, चांगले ना आधी एका चांगला सफेद सफेद धोप होतो ना गोळो चटणीचो, तो आता चांगलो आपण कलर बदला सर भाजू पोया. काय बोलले? गोळो चटणीचो गोळो. जेव्हा माझी आई पाट्यावर वाटायची ना, तर वाटप असा असा गोल गोल फिरवायची आणि तो असं गोळो व्हायचो. हो, त्याची आठवण येली माका. आता एका काय ब्राऊन कलर करतात? नाही, ब्राऊन नाही, जरा तरी पिवळं होऊ गयो. खाणारा आपण आणि बादला तर कच्चा खोबरा. तसा कच्चा खोबरा एवढा बाधत नाही मालवणी लोकांका. तसा वरती शिवरून खातात तर कच्चाच खातात ना. बरोबर. पण ह्या सांबारात कसा जरा चव लागत ना.
आणि त्याच्यावर आपले मसाले असतच की. हा, मग मसाल्यात पण जरा भाजूक वया. आता मसाले घालताना झाला होय तर घालूक वयो मसालो, गरम मसालो आणि मालवणी मसालो. आता गरम मसालो आमच्या परब किचनवर बनवतो आम्ही. तुमका वया असात तर खाली व्हॉट्सअप नंबर देतोय, तो ऑर्डर करा. 1 चमचो यो गरम मसालो घेतलाय. 21 खडे मसाले वापरून यो गरम मसालो आम्ही परब किचनवर तयार करतो. तेल कमी व्हाया काय ह्याच्यात? नको तेल नको, तर वाटप असाच सुकतला, कारण त्याचा सगळा तेल ह्या झाला. मी तेल कमीच टाकलंय. कमी तेलात. हा, आज थंडीचा वाईस झणझणीत करतात ना. हो, गरम मसालो मी 1 चमचो टाकले की त्या थंडीचा जरा गरम गरम असा स्पायसी जरा पियाला ना सुपासारख्या ह्या सांबारा, तर तुमच्या बाकीच्या सुपांची गरज नाही. थंडी पळतलीच पडली, पण यावर्षी थोडी कमी थंडी पडली ना. नाही गो, आताशी 2-3 दिवस लागता. पाऊस गेल्यापासून थंडीन सुरुवात केल्या ना. आता काय करूया याच्यात? आता तू म्हणतस ना सुक्या सुक्या झाला ना, हा. तर वायच पाणी ह्याच कुळदाचा पाणी वायच गळवते. परत परतून हा, परत ह्या मसाले बघ झाला ना. वाटपाचो कलर इलो की नाही, ह्या बघा वायच पाणी टाकलंय. ता कुळदाचा वरचा काढलेला आहे तो अर्क, पण बघ वाटप वाटता की नाही कोण मला. आता गरम काय ते आपण तसं भाजलेला वाटप बनवतो ना तसाच वाटप झाला. म्हणजे पूर्ण 5 मिनिटं आम्ही परतून घेतलंय. बरोबर, थोडा वेळ लागला पण मस्त झाला. मस्त कलर इलो. हा, मग आमचं मालवणी मसालो असाच तसो. हे जे दरदरीत आपण कुळीत वाटून घेतलं ते घालूचे. आता ते सुद्धा ह्या वाटपात जरा परततंय. ते काय एवढे काय उकडून घेतलेले आहेत, ते काय आपल्या वाटपात परतायचे नाहीत. 5 मिनिटात तयार होतं ते. हां, आता ह्या यो जो अर्का तो सगळं आता गॅस करायची मोठी आणि ह्या सगळा आता ढवळून घ्यायचा मस्त. आता बघ शेवटी कुळीत आपलं गुणधर्म सोडत नाही बघ. वाटपाचे गुटळे कसे झाले बघ. बरोबर, म्हणजे ते कुळीत वाटलं ना त्याचे, आपल्या खोबऱ्याचे नाही झाले. कुळदाचे गुठळे ना. हा, ते आता थोडे गरम झाले ना की बरोबर मोडतले. वास तर काय मस्त येलो. वास नाही बाई, सुगंध चांगलो येलो माझ्या किचन मध्ये. परमाळता चांगलो. दरवळता, परमाळत नाही. आता हे काय केलं, मिक्सरात धुवून घेतलेत ना. मिक्सरचा मिक्सरचा झाकणा धुतलंय. परत ते वाटप होता ते डिश धुतलंय. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात ते 4 कुळीत ठेवलेलं ते घेतलंय कुकरातले. आता ह्याच्यात मी ह्या कुळीत उकडते वेळी 3 ग्लास पाणी ठेवलेले आणि ह्या आता मिक्सरच्या भांड्यात मी पूर्ण 1 ग्लास पाणी घेतलंय. आता बघा किती किती पाणी वतलास ना तरी या घट्टच होतला. कुळीत आहे ना आपण वाटून घेतलं ना त्याने ह्या कढीक चांगलो घट्टपणा येतलो सांबाऱ्यात. कोणत्याही पदार्थात मीठ घालूची घाई नाही करायची. विसरला ना तर औषध असता आणि जास्त डबल पडला तर औषध लय डोकी खाजूची लागतो. चमचो पडलो तुमचा. मग बोलले ना मीठ जर जास्त पडला त्या आवाजान चमचो पण पडलो. वकडीलो सांबाऱ्यात कलर भारी इलो ना. आता ह्या मी चवीपुरता मीठ घालून घेते. आता कधी पण आहे ना सांबारात आपण मालवणी लोक 1 कोकम किंवा आमसूल जरा तरी टाकतो. तसं मी टॅमॅटो घातलंय, पण काही लोकांचं असं गैरसमज आहे टॅमॅटो आंबट होता, पण आम्ही कोकम 1 घालतो. आता एका चांगलो रटमटान कड इलो. आता आमची काय घाई आहे माहितीये, कधी वाटीयत वरचा पाणी घेतय आणि चांगला हरपतय आणि थंडी पळवतय. आणि तुमका पण अशी थंडी पळवूची असत तर कुळदाचा सांबार नक्की बनवून बघा आणि आमका कमेंट बॉक्स मध्ये सांगा कसा झाला. हा, बरोबर का नाही. आणि मोड आणूची पद्धत पण तुम्ही तशीच करा. आणि नाही इली तरी पर्याय हा, पण सांबार ह्या थंडीत पिवा नक्की. आणि परब किचन नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हसत रवा, खात रवा आणि थंडीमध्ये असा गरम गरम पियत रवा. सूप पेक्षा कुळदाचा सांबारा बरा. तुम्ही नक्की या कुळदाचा सांबारा करून बघा. धन्यवाद.